विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज यातील पार्ट 1 आपण जो आहे तो अभ्यासलेला आहेच. आज आपण पाहतोय अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज बाय जुल्स वेर्ने पार्ट 2. पार्ट 1 मध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण पाहिलं होतं त्यात कोणती कोणती कॅरेक्टर्स आहेत, पूर्ण थीम कशी आहे त्या नॉवेलची, कम्प्लीट प्लॉट कसा आहे आणि सिनॉप्सिस ऑफ द एक्स्ट्रॅक्ट या सर्व गोष्टी एकत्रित आपण पार्ट 1 मध्ये पाहिल्या होत्या. आणि आता पार्ट 2 मध्ये आपण पाहणार जे आहोत ते आहे समरी ऑफ द चॅप्टर्स. यातील चॅप्टर नंबर 34, 35, 36 आणि 37 यांचा एकत्रित आपल्याला जो आहे तो अभ्यास करायचा आहे. अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज चॅप्टर नंबर 34 टू चॅप्टर नंबर 37. Hello friends, welcome to our YouTube channel. This is Dr. Ganesh Mudegaonkar. Subscribe my channel, share this video with your friends and don't forget to press the bell icon for more notifications. Let's begin with today's video. Around the world in 80 days chapter number 34 to 37. विद्यार्थी मित्रांनो, यातील जे महत्त्वाचे कॅरेक्टर्स आहेत ते आहेत फिलिस फॉग, पासपोर्ट आउट, डिटेक्टिव्ह फिक्स आणि औडा आणि याच्यासोबतच काही मायनर कॅरेक्टर्स. खरं तर यांची पूर्ण ओळख आपण पार्ट 1 मध्ये पाहिलेली आहेच. तरी देखील तुम्हाला हे माहिती असावं की फिलिस फॉग याने ही जी बेट आहे, ही जी चॅलेंज आहे ती लावलेली आहे की पुढील 80 दिवसांमध्ये तो पूर्ण जगाची सफर जी आहे ते पूर्ण करणार आहे. आणि मग त्याच्यावरती जे लक्ष ठेवून असणारी एक व्यक्ती आहे तिचं नाव आहे डिटेक्टिव्ह फिक्स आणि त्यासोबतच त्याचा फॉलोअर चांगला मित्र आहे पासपोर्ट आउट आणि प्रवासामध्ये भेटलेली औडा आणि बाकीचे सर्व जे आहेत ते सर्व मायनर कॅरेक्टर्स. यांच्या मदतीने आपण अभ्यासतोय अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज फर्स्ट चॅप्टर, दॅट इज चॅप्टर नंबर 34, इन विच फिलिस फॉग ॲट लास्ट रिचेस लंडन. म्हणजे हा जो पूर्ण प्रवास आहे तो जेव्हा सुरू करतो तेव्हा तो लंडनमध्ये कशा रीतीने पोहोचतो ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे. Fogg is in prison. He is confined in the custom house lockup. Auda is shocked by Fogg's arrest, whereas Passport Out feels guilty. While Fogg sits in prison, Passport Out calmly watches the hands of a watch move ahead. And finally, तुम्हाला माहितीच आहे सर्वांना की 80 दिवसांची ही सफर जी आहे ती पूर्ण करण्याच्या अत्यंत कमी वेळाच्या कालावधीमध्ये फिलिस फॉग जो आहे तो लंडनमध्ये पोहोचलाय. पण पोहोचल्यानंतर लगेच त्याला डिटेक्टिव्ह फिक्सने जे आहे ती अटक केलेली आहे, कस्टम हाऊस लॉकअपमध्ये त्याला जे अडकून ठेवलेले. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या औडाला समजतात तेव्हा ती खूप शॉकमध्ये पोहोचलेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी पासपोर्ट आउट तो त्याचा एक खूप चांगला मित्र आहे, तो स्वतःला खूप वाईट वाटून घेते, तो गिल्टी फील करतोय. आणि याच वेळेस फॉग जो आहे तो तिथं जेलमध्ये बसून, प्रिझनमध्ये बसून घड्याळाकडे पाहतोय, पासपोर्ट आउट पण घड्याळाकडे पाहतोय आणि हळूहळू ते क्षण त्यांच्या हातातून कसे निसटून जात आहेत हे ते अनुभवत आहेत. द थॉट ऑफ ट्राईंग टू एस्केप द प्रिझन डज क्रॉस हिज माइंड बट देर इज नो वे आउट. व्हाईल एव्हरीथिंग सीम्स अगेन्स्ट हिम, सडनली फिक्स अँड पासपोर्ट आउट कम इनसाइड हिज सेल. खरं तर त्यांनी त्या जेलमधून बाहेर पडण्याचे वेगवेगळे प्रयत्न डोक्यात आणलेले होते, विचार पण केला होता, पण त्यातून बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग त्या ठिकाणी नव्हता. आणि अचानक डिटेक्टिव्ह फिक्स आणि पासपोर्ट आउट जे आहे ते तिकडं सेलकडे येताना दिसत होते. फिक्स अपोलोजाइज टू फॉग सेइंग दॅट द रिअल रॉबर वॉज फाउंड 3 days ago अँड दॅट फॉग इज फ्री टू गो. आणि त्याच वेळेस फिक्स जो आहे तो फिलिस फॉगची माफी मागतो आणि म्हणतो की 3 दिवसांपूर्वीच बँक ज्यांनी लुटली होती ते रॉबर्स जे आहेत ते आत्ता सापडलेले आहेत आणि तुम्ही खरं तर इथून जेलमधून जे आहे ते तुम्ही आम्ही सुटका करतो आहोत, तुम्ही या ठिकाणाहून जाऊ शकता. फॉग गिव्ज फिक्स अ पंच दॅट नॉक्स द लॅडर डाऊन. पासपोर्ट आउट, फॉग अँड औडा देन गो टू लिव्हरपूल स्टेशन. आणि त्यानंतर रागाच्या भरामध्ये फिक्सला एक जोरदार पंच फॉग जो आहे तो मारतो आणि ते लिव्हरपूल स्टेशनकडे जातात. सिन्स द एक्सप्रेस ट्रेन टू लंडन हॅड ऑलरेडी लेफ्ट, Fogg hires a special train and gives the driver an incentive to reach England as fast as possible. आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांनी पटकन लंडनच्या स्टेशनवरती त्या ठिकाणी जायची त्यांची तयारी असते, पण ती जी ट्रेन आहे ती त्यांची गेलेली असते. मग ते एक स्पेशल ट्रेन जे आहे ते हायर करतात. तिथला जो ड्रायव्हर असतो त्याला एक स्पेशल इन्सेंटिव्स देतात, काही पैसे देतात आणि
बरोबर ते इंग्लंडला लवकरात लवकर पोहोचतील, लंडनला लवकरात लवकर पोहोचतील आणि ते शर्यत जिंकतील अशा दृष्टीने ते प्रयत्न सुरू करतात. बट द ट्रेन फेसेस ऑल काइंड्स ऑफ चॅलेंजिंग डिलेज अँड वेन फॉग रिचेस इंग्लंड ही थिंक्स ही हॅज रीच्ड 5 minutes लेट. ही थिंक्स ही हॅज लॉस्ट हिज वेगर, दॅट इज बेट. आणि त्यानंतर त्यांच्या ट्रेनला खूप सारे अडथळे येतात. त्या सर्व अडथळ्यांवरती मात करून खरं तर ते कसे तरी इंग्लंडला पोहोचतात, परंतु त्यांना 5 मिनिट उशीर झालेला आहे असं त्यांना वाटतं आणि ते हे पण विचार करतात की आज आपण जी आहे ती ही शर्यत हारलेलो आहोत. फिलिस फॉग सुद्धा हाच विचार करतो, आपण जे आहे ती ही शर्यत हारलेलो आहोत. चॅप्टर नंबर 35, in which Phileas Fogg does not have to repeat his orders to passport out twice. Fogg, Auda and passport out return to the Savile Row house. Fogg seems calm outwardly through his fortune had completely dwindled. खरं तर फॉग, औडा आणि पासपोर्ट आउट त्यांच्या घरी परतलेले आहेत, परंतु फॉग ह्या सर्व परिस्थितीमुळे जे आहे ते एकदम जो आहे तो सर्व आपल्या हातून संपलं या भावनेनं त्या ठिकाणी शांत बसलं होतं. अ रूम इन द हाऊस वॉज सेट अपार्ट फॉर औडा. औडा अँड पासपोर्ट आउट आर बोथ वरीड अबाउट फॉग ॲज दे एक्सपेक्ट हिम टू डू समथिंग रॅश. आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये औडा जी आहे ते खरं तर एका वेगळ्या बाजूलाच त्या घरामध्ये थांबलेली आहे. औडा आणि पासपोर्ट आउट यांना असं वाटत राहतंय की फॉग खरं तर काहीतरी चुकीचं आहे किंवा फॉर मिसफॉर्च्यून किंवा काहीतरी वेगळ्याच पद्धतीने तो रिॲक्ट होईल, काहीतरी रॅश कुठंतरी मिसबिहेवियर त्याच्या हातून होईल. पासपोर्ट आउट कंटिन्यूज टू फील गिल्टी अँड इव्हन टेल्स फॉग दॅट ही इज सॉरी. पासपोर्ट आउटला खरं तर मनातून खूप वाईट वाटतंय. तो असं म्हणतोय की खरं तर ह्या सर्व गोष्टींसाठी मीच जबाबदार आहे. आय एम सॉरी फॉग. बट फॉग ब्लेम्स नो वन. द डे पासेस बाय वेअरली. आणि हे सगळं घडत असताना फॉग मात्र जे आहे तो म्हणतोय की मी कुणालाही दोष देणार नाही आणि तो दिवस हळूहळू संपत चाललाय. इन द इव्हिनिंग फॉग मीट्स औडा अँड फॉग टॉक्स अबाउट गिव्हिंग सम मनी टू हर इन ऑर्डर दॅट शी मे मेंटेन हर पोझिशन. औडा जी आहे ती राजकुमारी आहे आणि तिचं स्वतःचं एक जगणं आहे आणि त्यासाठी फॉग तिला काही रक्कम जी आहे तिचं स्टेटस मेंटेन करण्यासाठी मदत करण्यासाठी तयार आहे. खरं तर तो तिला ते पैसे द्यायला पण तयार आहे. ॲज द कोर्स ऑफ द कॉन्व्हर्सेशन गोज औडा आस्क फॉग वेदर ही वुड लाईक टू हॅव हर ॲज वाईफ. हे कन्फसेस हिज ओन लव्ह फॉर हर. आणि हे सर्व कॉन्व्हर्सेशन सुरू असतानाच औडा जी आहे ती त्याला एकदम सरप्राईज देते. ती म्हणते की मी तुझ्यासोबत लग्न करू इच्छिते, तू माझा पत्नी म्हणून स्वीकार करशील. आणि तो पण मग म्हणतो की नाही, माझं पण तुझ्यावरती प्रेम आहे आणि मला पण तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. पासपोर्ट आउट इज कॉल्ड अँड आस्क्ड टू गिव्ह ड्यू नोटीस टू द रेव्हरंड सॅम्युअल विल्सन सो दॅट फॉग अँड औडा मे बी मॅरिड द नेक्स्ट डे, दॅट इज मंडे. आणि त्यानंतर पासपोर्ट आउटला हे सांगण्यात येतं की तू पटकन जाऊन रेव्हरंड सॅम्युअल विल्सन यांना सांग की फॉग आणि औडा जे आहेत ते उद्या लग्न करतायत, कारण उद्या सोमवार असणार आहे. आणि ह्या सर्व गडबडीमध्येच काय घडतं ते बघूयात नेक्स्ट चॅप्टरमध्ये. चॅप्टर नंबर 36, इन विच फिलिस फॉग्स नेम इज वन्स मोर ॲट अ प्रीमियम ऑन चेंज. इन दिस चॅप्टर द स्टेट ऑफ इंग्लंड इज डिस्क्राइब्ड. वन्स द रियल थीफ इज अरेस्टेड एव्हरीवन स्टार्ट्स टेकिंग इंटरेस्ट इन फॉग्स वेगर वन्स अगेन. आणि या चॅप्टरमध्ये इंग्लंडबद्दल जी आहे ती थोडक्यात माहिती दिलेली आहे. आणि जेव्हा खऱ्या अर्थानं बँक रॉबरी आणि त्यातला जो मुख्य चोर आहे तो सापडल्यानंतर प्रत्येकाने फॉक्सची जी बेट आहे, त्याने जी लावलेली शर्यत आहे याच्याबद्दल चर्चा करायला सुरुवात घेतली होती आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट पण त्यांनी हळूहळू घ्यायला सुरुवात केलेली होती. बेटिंग इज रिवाइव्ड. अ ग्रेट crowd gathers near the Reform Club on a Saturday evening. In the meantime, Fogg's 5 fellow club members and risk partners comes together at the club. आणि हे सगळं जे आहे ते बेटिंग 20,000 pounds याच्या संदर्भात जी बेटिंग होती ती खरं तर त्या रिफॉर्म क्लबमध्येच ठरलेली होती. त्या शनिवारच्या संध्याकाळी हळूहळू लोक एकत्रित येत होते आणि त्यासोबतच ते 5 मेंबर्स जे होते त्या क्लबचे ते पण त्या ठिकाणी हळूहळू एकत्र येत होते. दे ऑल डिस्कस वेदर फॉग विल बी एबल टू मेक इट ऑन टाईम. दे थिंक दॅट ही वोंट बी एबल टू.
त्या पाचही लोकांचं त्या क्लबमध्ये हेच डिस्कशन चालू होतं की फॉग जो आहे तो खरं तर वेळेवरती पोहोचू शकणार नाही, तो जो आहे तो ही बेट कंप्लीट करू शकणार नाही. ॲज देअर टेन्शन ग्रोज they start counting the seconds to the time of the wagon. Barely a few seconds before Fogg makes his appearance in his usual calm way. Outside the club, a delirious crowd makes much noise. आणि हे सगळं सुरू असताना अत्यंत शांतपणे व्यवस्थितरित्या फिलिस फॉग त्या ठिकाणी पोहोचलेला होता. अगदी काही सेकंदच त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले होते. त्या क्लबच्या बाहेर खरं तर अजूनही खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी जमा झालेली होती आणि त्यांचा आवाज त्या क्लबमध्ये खूप मोठ्याने पोहोचत होता. चॅप्टर नंबर 37, इन विच इट इज शोन दॅट फिलिस फॉग गेन नथिंग बाय हिज टूर अराउंड द वर्ल्ड अनलेस इट वेअर हॅपीनेस. येस, फिलिस फॉग इन पर्सन. इन दिस चॅप्टर इट इज एक्सप्लेन हाऊ फिलिस फॉग हॅपन टू मेक इट on time to the Reform Club. We are taken back to the time when Passport Out is asked to arrange for Fogg and Auda's marriage. आणि या ठिकाणी फिलिस फॉग त्याचा पूर्ण प्रवास जो आहे तो या ठिकाणी सांगतोय. त्याची भेट त्या रिफॉर्म क्लबमध्ये कशा रीतीने सुरुवात झाली आणि तिथून पुढचा प्रवास. आणि हे खरं तर कुठे येऊन थांबलं तर पासपोर्ट आउटला त्यांनी असं सांगितलं की नाही, तू आता काय कर, आमच्यासाठी जे आहे ते रेव्हरंडला बोलून आण आणि आम्ही आता लग्न करतोय. वेन ही गोज टू मीट द क्लर्जीमॅन ही रिअलाइज दॅट द मॅरेज कॅनॉट टेक प्लेस द नेक्स्ट डे बिकॉज इट इज अ संडे. आणि मग त्यांच्या असं लक्षात येतं की अरेच्या क्लर्जीमॅनला जेव्हा पासपोर्ट आउट भेटायला गेला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की 24 तास अगोदर खरं तर ते या इंग्लंडमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याकडे आणखीन वेळ आहे, ते बरोबर संडे त्या क्लबमध्ये पोहोचू शकतात. इट इज नॉट अ मंडे ॲज फॉग, औडा अँड पासपोर्ट आउट थिंक. दे लर्न दॅट दे हॅव मेड अ मिस्टेक ऑफ अ डे अँड दे हॅड रीच्ड लंडन 24 hours बिफोर टाईम. आणि त्यानंतर मग या तिघांची ही गोष्ट लक्षात आली की अरेच्या आपण वेळेच्या अगोदर या ठिकाणी पोहोचलेलो आहेत, 24 तास अगोदर पोहोचलेलो आहेत आणि आपण ही एका अर्थानं शर्यत जी आहे ती जिंकलेली आहे. पासपोर्ट आउट रन्स टू हिज मास्टर अँड पुल्स हिम फ्रॉम द हाऊस इन ऑर्डर टू सेंड हिम टू द क्लब ऑन टाईम. फॉग मॅनेजेस टू रीच द क्लब ॲट द स्टिप्युलेटेड टाईम. आणि ही गोष्ट पासपोर्ट आउटच्या लक्षात आल्यानंतर लगेच त्याने आपल्या मालकाला म्हणजे अर्थात फिलिस फॉगला घेऊन बरोबर क्लबमध्ये पाठवलं आणि फॉग कसा तरी अगदी नेक टू नेक फाईट ज्याला आपण म्हणतो असा बरोबर त्या वेळेमध्ये तो क्लबमध्ये पोहोचला. वी आर देन टोल्ड हाऊ द मिस्टेक ऑफ अ डे वॉज मेड. इट वॉज टू डू विथ फॉग हॅव्हिंग गेम टाईम वाईल ट्रॅव्हलिंग ईस्टवर्ड. आणि ईस्टवर्डमध्ये जेव्हा ते ट्रॅव्हलिंग करत होते तेव्हा खरं तर 24 तास जे आहे ते त्यांनी मिळवलेले होते. म्हणजे 24 तास अगोदरच त्यांचा प्रवास त्यांनी जो आहे तो व्यवस्थितरित्या पूर्ण केलेला होता. फॉग डज नॉट हॅव मच मनी लेफ्ट दो. द £1000 दॅट रिमेन ही डिवायडेड बिटवीन पासपोर्ट आउट अँड फिक्स. फॉगकडे जास्त पैसे शिल्लक राहिलेले नव्हते. ही डिवायडेड बिटवीन पासपोर्ट आउट अँड फिक्स. फिक्स आणि पासपोर्ट आउटमध्ये त्यानं ती जी रक्कम आहे ती डिवाइड केलेली होती. Auda and Fogg get married. Passport Out tells Fogg happily that they might have gone around the world in 78 days if they had not gone through India. आणि त्यानंतर औडा आणि फॉग यांचं लग्न होतं. पासपोर्ट आउट अगदी त्यांना आनंदानं सांगतो की खरं तर आपण हे जे पूर्ण प्रवासाचे जे ठिकाणं आहेत हे खरं तर आपण 78 दिवसांमध्येच पूर्ण करू शकलो असतो जर आपण भारतामधून गेलो नसतो. बट फॉग आन्सर्स दॅट then he would not have met Auda and she would not have been his wife. जर मी भारतामधून गेलोच नसतो तर माझे आणि औडाची भेटच झाली नसती आणि ती माझ्या आयुष्यामध्ये आलीच नसती. When he tells us in the end that Fogg had won something more important than money by traveling around the world. आणि यामध्ये जे लेखक आहेत, नॉवेलिस्ट आहेत, ते आपल्याला हीच गोष्ट सांगतात की आयुष्यामध्ये पैशापेक्षा सुद्धा जास्त जे आहे ते नाती ही खूप महत्त्वाची असतात आणि ती खरं तर पैशांपेक्षा खूप जास्त महत्त्वाची ठरतात. आणि हाच मेसेज आपल्याला ट्रॅव्हलिंग अराउंड द वर्ल्ड म्हणजे जग फिरल्यानंतर सुद्धा महत्त्वाचं आहे असं ते सांगतात. ही हॅड वन अ चार्मिंग वुमन हू मेड हिम द हॅपीएस्ट ऑफ मॅन. आणि एवढं सगळं जरी झालं तरी त्याचं सहजीवन आनंदी करणारी एक छान पत्नी फिलिस फॉगला
या संपूर्ण प्रवासामधून मिळालेली आहे. माझी खात्री आहे मित्रांनो की तुम्हाला ही समरी जी आहे ते नक्की आवडली असेल. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी आणि 12वी इंग्लिशचे सर्वच व्हिडिओज मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध करून देणार आहे. माझी खात्री आहे तुम्हाला हे व्हिडिओज नक्कीच आवडत असतील. आत्ताच आपण अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज याचा पार्ट 2 अभ्यासलेला आहेच. याचा पार्ट 1 ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही तो पण नक्की पाहावा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सो प्लीज सबस्क्राईब माय चॅनल, शेअर these videos with your friends and don't forget to like and comment on these videos. Thank you so much my friends.